वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल। आज आपण बघणार आहे डांग्या खोकला हुपिंग कफ्स। हुपिंग कफ्स हा संसर्गजन्य रोग आहे। बोर्डीटेला पेर्टुसिस नावाच्या विषाणूमुळे हा रोग होतो। ही रिकामी जागा सुद्धा विचारली जाऊ शकते। डांग्या खोकला कोणत्या विषाणूमुळे होतो तर बोर्डीटेला पेर्टुसिस नावाच्या विषाणूमुळे डांग्या खोकला हा आजार होतो। आता कशा प्रकारे होतो तो तर श्वासोच्छवासून पडणारा थेंबावाटे व विषाणूच्या थेंबावाटे पसरतो। रुग्ण जेव्हा खोकतो किंवा शिंकतो तेव्हा हे थेंब उडतात। नाकातून वाहणाऱ्या पातळ पदार्थाचा स्पर्श झाल्याने देखील हा रोग पसरतो। तर डांग्या खोकला कशा प्रकारे होतो तर श्वासातून पडणाऱ्या थेंबावाटे। आता श्वासातून एखाद्या वेळेस श्वास लांब घेतला आणि सोडला, जोरात सोडला तर त्यातून पडणारे जे काही थेंब असतात त्या थेंबावाटे किंवा शिंकावाटे आणि खोकल्याच्या माध्यमातून हा रोग पसरतो। तर डांग्या खोकल्याची लक्षणे काय? संसर्गानंतर 7 ते 10 दिवसात रोग लक्षणे दिसू लागतात। संसर्गानंतर 7 ते 10 दिवसात हा रोग लक्षणाचे दिसून येतात। पहिल्या अवस्थेत सर्दी पसरते। पहिल्या अवस्थेत सर्दी, ताप थोड्या प्रमाणात पसरतो। नंतर 5 ते 7 दिवसांनी दुसरी अवस्था सुरू होते तेव्हा खोकला येऊ लागतो। थोड्या प्रमाणामध्ये म्हणजे कधी येणारा खोकला, त्यामध्ये गळा दुखतो किंवा गळ्यामध्ये जळजळ झाल्यासारखं वाटते, गिळण्याला त्रास होतो आणि प्रथम खोकला कोरडा असतो। सुरुवातीला जो खोकला येतो तो कोरडा असतो। हुप असा आवाज येतो, खोकताना हुप असा आवाज येतो म्हणून यास माकड खोकला असे म्हणतात। तर उबडीच्या शेवटी चिकट कफ पडतो। कधी कफ आतमध्ये सुद्धा गिळला जातो, त्यामुळे उलट्या येतात। उबळी दररोज 15-20 अंगर जास्त ही वेळा येतात। उबळीच्या दररोज 15-20 उबळ्या येतात। उबळीच्या जोराने चेहरा लाल होतो। नाकातून एखादी वेळी रक्तस्राव होतो। कोणाकोणाच्या डोळ्यात रक्त उतरते। आता जोरात खोकताना एखाद्या वेळेस चेहरा लाल होतो, डोळ्यात पाणी येते आणि नाकावाटे रक्तस्राव बाहेर येतो। कोणाकोणाच्या डोळ्यात सुद्धा रक्त उतरते। अशक्त रोगाला खोकला झाला तर तो बरा होणे कठीण असते। या विकारात ताप येऊन न्यूमोनिया होऊन मुलं दगावण्याची शक्यता असते। तिसऱ्या अवस्थेत उबळी कमी होऊन जाऊन रोगी बरा होतो। तिसऱ्या अवस्थेत उबळी कमी होऊन रोगी हा बरा होण्यास लागतो। आता डांग्या खोकल्याची लस घेण्याची शिफारस सर्व बालकांसाठी केली जाते। ही लस सामान्यतः डीपीटी, घटसर्प आणि धनुर्वात डांग्या खोकल्याशी संयुक्तपणे दिली जाते किंवा याच्यावर गोळ्या औषधांनी सुद्धा ट्रीटमेंट केली जाते। अशा प्रकारे डांग्या खोकल्याची लक्षणे दिसून येतात। याच्यानंतर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये डांग्या खोकल्याची लक्षणे आणि त्याच्यावर ट्रीटमेंट काय करता येईल नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहे। तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।